माऊलीत मूर्ती विठ्ठलाची। तर ही सगळी कविता एक असाच सूर पुढे नेणारी कविता आहे। आणि जसा पावसाचा संदर्भ आला, निसर्गाचा संदर्भ आला, निसर्गामध्ये सुद्धा कसा पांडुरंग दिसतो त्याचा संदर्भ आला, हाच संदर्भ पुढे नेणारी जी कविता आहे ती आहे मंजिरी पाटील यांची कविता। त्यांना आता मी विनंती करणार आहे की त्यांनी एक कविता आपल्या समोर सादर करावी। मंजिरी पाटील। विठू जाणवतो कणाकणातून, अंकुरतो बीजातून, सळसळतो पानातून, विठू रखुमाईचा श्वास जाणवतो कणाकणातून। किलबिलतो पाखरातून, किलबिलतो पाखरातून, पाण्यातून लहरतो सावळा सुंदरतो, स्वरातून ते जाळतो। बरसतो मेघातून, बरसतो मेघातून, चमकतो बिजलीतून, लवलवतो ज्योतीतून परमईशतो। सर्वत्र व्यापतो तो भवतालही सर्व त्याचा, सर्वत्र व्यापतो तो भवतालही सर्व त्याचा, सुगंध दरवळे श्वासात त्या सावळ्या विठूचा, सुगंध दरवळे श्वासात त्या सावळ्या विठूचा। तर निसर्गामध्ये दिसणारी ही सगळी विठ्ठलाची रूपं आहेत। कोणाला त्या काळ्या ढगामध्ये विठ्ठल आपल्याला दिसेल, काळा ढग म्हणजे माझा काळा विठ्ठल आहे असं काही जण म्हणतील। भेगाळलेली काळी माती ही माझी विठू माऊली असं काही जण म्हणतील। तर तरारून आलेली हिरवीगार पिकं म्हणजे डोलणारा माझा हा विठू माऊली आहे की काय असं काही जणांना वाटेल। आपली दृष्टी जी आहे त्या दृष्टीलाच या विठ्ठलाची सृष्टी खरं म्हणजे दिसत जाते। आणि ही सृष्टी दाखवण्याचं काम खरं म्हणजे कवी करत आलेला आहे। आणि पुढच्या कवीला आपण आता पुढची कविता म्हणण्यासाठी निमंत्रित करूया शंकर कसबे। शंकर कसबेंना विनंती करतो की त्यांनी आपली कविता आपल्यासमोर सादर करावी। निघालो निघालो वारीला निघालो, भूक पेरुनी राणी पंढरीस आलो। निघालो निघालो वारीला निघालो, आधी भेट घेतो मी चंद्रभागेची, आधी भेट घेतो मी चंद्रभागेची, शपथ तीज देतो नित्य वाहण्याची, निश्चयाचे बळ मी पांघरून आलो। निघालो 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 वारीला निघालो, पुंडलिका पाशी घालीन मी वाद, पुंडलिका पाशी घालीन मी वाद, अनाथ लेकराची ऐकणारे साध, अनाथ लेकराची ऐकणारे साध, माय माझी माती पोर आभाळाचे झालो। निघालो निघालो वारीला निघालो, निघालो निघालो वारीला निघालो, नामाचो खातुका शोधित हिंडतो, माझ्याच विकृतीशी रोजचे भांडतो, माझ्याच विकृतीशी रोजचे भांडतो, अखंड चालणारा अंतरी दुभंगलेलो, अखंड चालणारा अंतरी दुभंगलेलो, निघालो निघालो वारीला निघालो, निघालो निघालो वारीला निघालो। मी मगाशी म्हटलं तसं की विठू माऊली आपली आई आहे। आईशीच तर आपण भांडणार, दुसरं कोणाशी भांडणार? हे लटकं भांडण आहे, हा लटका राग आहे। आपली सगळी पाप पदरात घेणारी ती विठू माऊली आहे। ती आपल्या सगळ्यांची माय माऊली आहे आणि या माय माऊलीचे आपण वारकरी आहोत। आणि या वारकऱ्यांसाठी म्हणून खरं म्हणजे हे सगळं हे जगण्याचं एक अधिष्ठान या वारीमधनं आपल्याला मिळत जातं। आणि या संदर्भातली एक वेगळी कविता आता सादर करण्यासाठी मी निमंत्रित करणार आहे शशिकांत शिंदे यांना की त्यांनी आपली एक रचना आपल्या समोर ठेवावी। शशिकांत शिंदे।
पाषाणाचे हृदय मलादे कठीण असुनी पाझरणारे. पाषाणाचे हृदय मलादे कठीण असुनी पाझरणारे. मनास आणिक अथांगपण दे समुद्रासही लाजवणारे. पराभवाचे वार झेलण्या अशी असू दे छाती कणखर. पराभवाचे वार झेलण्या अशी असू दे छाती कणखर. हिमालयाच्या उंची इतका स्वाभिमान दे मला निरंतर. तरुण जाईन सागर साथी असा आत्मविश्वास मला दे. तरुण जाईन सागर साथी असा आत्मविश्वास मला दे. कोसळल्यावर उभारण्याचे पुन्हा पुन्हा आव्हान मला दे. पवित्र असू दे कनकन माझा मंदिरातल्या गाभाऱ्याहून. पवित्र असू दे कनकन माझा मंदिरातल्या गाभाऱ्याहून. कर्णाचे औदार्य असे दे गगनही थिटे उरेल व्यापून. घडव असा मज म्हणतील सारे मानवतेचा तू कैवारी. घडव असा मज म्हणतील सारे मानवतेचा तू कैवारी. परंतु तुझ्या पायाजवळी राहीन होऊन सदा भिकारी. शेवट मी मागतो तुला जे तेच प्रभावी खरे मागणे. शेवट मी मागतो तुला जे तेच प्रभावी खरे मागणे. तुझ्या स्वरांच्या दिंडीमधला शब्द होऊ दे मला सुखाने. तुझ्या स्वरांच्या दिंडीमधला शब्द होऊ दे मला सुखाने. तुझ्या सुरांच्या दिंडीमधला शब्द होऊ दे मला सुखाने. हे मागणं हे पसायदान शशिकांत शिंदे यांनी आपल्या कवितेतनं मांडलेलं आहे. त्यामुळे जे जे भेटे भूत तया मानी जे भगवंत हा संत विचार आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवूया. कोणताही भेद आपल्या मनामध्ये बाळगूया नको. बरकत यायला पाहिजे. मी मगाशी म्हटलं तसं ती विचारांची यायला पाहिजे. आणि त्यासाठी विचारांची जर बरकत यायची असेल तर आपल्याला जी पूजा करायला लागेल ती शब्द ब्रह्माची पूजा करायला लागेल. या शब्द ब्रह्माची पूजा करणारी एक कविता आपल्यासमोर ठेवतो आणि थांबतो. आपला निरोप घेतो आणि इथे विसावा घेतो. मनाच्या एकांती शब्द डहुळले. मनाच्या एकांती शब्द डहुळले अर्थ पाझरले कवितेत. प्रत्येक शब्दांचे नानाविध रंग. प्रत्येक शब्दांचे नानाविध रंग उठती तरंग हृदयात. प्रत्येक शब्दांचे नानाविध रंग उठती तरंग हृदयात. अंतरीचे स्पंद शब्द साकारती. अंतरीचे स्पंद शब्द साकारती. शब्दांची महती आगळीच. शब्दांचा शब्दांशी असा होता संग. शब्दांचा शब्दांशी असा होता संग. सावळा श्रीरंग भेटे मज. शब्दांचा शब्दांशी असा होता संग. सावळा श्रीरंग भेटे मज. लाभो अशी मज अक्षर पंढरी. लाभो अशी मज अक्षर पंढरी. पूजितो अंतरी शब्द ब्रह्म. पूजितो अंतरी शब्द ब्रह्म. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.